कोरोना महामारीचे कारण पुढे करून महाविकास आघाडी सरकारने मुंबई येथे होणाऱ्या पावसाळी अधिवेशनाचा कालावधी कमी करून 5 आणि 6 जुलै रोजी पार पडलेल्या अधिवेशनात भारतीय जनता पक्षाचे विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस यांनी मराठा समाजाला ओबीसी आरक्षण देण्याबाबतच्या प्रस्तावावर चर्चा करण्यात यावी, तसेच एमपीएससीची निवड होत नसल्याने नैराश्यातून स्वप्नील लोणकर याची आत्महत्या इत्यादींसह अनेक प्रकरणात सरकारला धारेवर धरले असता आघाडी सरकारचे अपयश लपविण्यासाठी अधिकाराचा दुरुपयोग करून भारतीय जनता पक्षाच्या 12 आमदारांना 1 वर्षासाठी निलंबित करून लोकशाहीची जणू हत्याच केली असल्याने भारतीय जनता पक्ष माहूर तर्फे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात आघाडी सरकारच्या प्रतिकात्मक पुतळ्याचे दहन करून निषेध केला। यावेळी माहूर पोलिसांनी उपस्थित कार्यकर्त्यांना ताब्यात घेऊन त्यांची सुटका केली। त्यानंतर भारतीय जनता युवा मोर्चातर्फे तहसीलदार सिद्धेश्वर वरणगावकर यांना निषेधाचे निवेदन सादर करण्यात आले। यावेळी आध्यात्मिक आघाडीचे जिल्हाध्यक्ष श्यामबापू भारती महाराज, महिला मोर्चाच्या तालुकाध्यक्षा अश्विनी पाटील, पत्रकार प्रकोष्ठ जिल्हाध्यक्षा पद्मा गिरी, कुलदीप घोडेकर, संतोष पवार, महिला शहराध्यक्षा अर्चना दराडे, कविता खुपसे, शहराध्यक्ष गोपू महामुने, ज्येष्ठ कार्यकर्ते नंदकुमार जोशी, विजय आमले, राजू दराडे, हर्षदीप दीक्षित यांच्यासह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते। अधिवेशनामध्ये भारतीय जनता पक्षाचे विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस आणि पक्षाच्या सर्व सन्माननीय सदस्यांनी एमपीएससी परीक्षेमध्ये शासनाच्या नालायकपणामुळे स्वप्नील लोणकर नावाच्या विद्यार्थ्याला आत्महत्या करावी लागली आणि तसंच मराठा समाजाला ओबीसी आरक्षण देण्यासाठी सर्व सन्माननीय भारतीय जनता पक्षाचे सदस्य विरोधी पक्षनेते त्या ठिकाणी प्रस्ताव मांडत होते आणि आपलं म्हणणं सभागृहात मांडत असतानाच विधानसभा अधिवेशनाचे अध्यक्ष भास्कर जाधव यांनी केवळ सुडाच्या भावनेतून आपलं सरकारचं यश लपविण्यासाठी, आघाडी सरकारचं अपयश लपविण्यासाठी काल भारतीय जनता पक्षाच्या 12 आमदारांचं निलंबन केलं। ही घटना अतिशय म्हणजे लोकशाहीची हत्या करणारी असून त्याचा भारतीय जनता पक्ष माहूरच्या वतीने जाहीर निषेध करण्यात आला असून भास्कर जाधव यांच्या पुतळ्याचं दहनही या ठिकाणी करण्यात आलेलं आहे। यापुढे अशा कारवाईला भारतीय जनता पक्ष कदापि भीक घालणार नाही हे आघाडी सरकारनं लक्षात घ्यावं। संजय घोगरेसह अन्वर खिची, विदर्भ न्यूज, माहूर।